कसे काय मंडळी, हल्ली संध्याकाळचा जर आमका काम नसला तर आम्ही सगळेजण गावच्या मंदिराकडे जमा होतो, कारण या ठिकाणी मस्त आम्ही क्रिकेटची प्रॅक्टिस करतो किंवा क्रिकेट खेळतो. विषय असा प्रत्येकाने 6-6 बॉल खेळायचे आणि बॉल मारून झाल्यानंतर जो कोण रिकामी असतात त्यांनी फिल्डिंगसाठी जायचा. मग त्याची बॅटिंग गेली का जो बॅटिंग करतात त्यांनी फिल्डिंगसाठी येऊन थांबायचा. एक गोष्ट मजा असं या ठिकाणी मस्त टाइमपास करून मिळतं आणि सगळेजण एकत्र असतात तर अजून सुद्धा चांगलं वाटतं. आणि मंडळी याच्यात ह्या काय नाही, प्रत्येकाने फिल्डिंगसाठी जायचा, जो कोण रिकामी असतात त्यांनी बॉल घेऊन यायचो. आणि मंडळी एकदा शाळा सुटली ना की क्रिकेटसुद्धा आपलं कमी होऊन जाता कामाच्या मागे, पण आमका अजून पण खेळाक मिळते ही एक मोठी गोष्ट असा. आणि या ठिकाणी एक गोष्ट चांगली म्हणजे मंदिराक आम्ही लागूनच खेळतो, त्याच्यामुळे मस्त विहिरीचा थंडगार पाणी पिऊक मिळतं दमल्यानंतर. आणि या छोट्याकडे बघा पूर्ण गँगच घेऊन इल्लेलो. थोड्या वेळ म्हणजे इकडे टाइमपास वगैरे केलो आणि त्यानंतर काळोख पडलो तसे घराकडे येलो. बनी बघा मस्त वाऱ्याचा आनंद घेतो गरमीमुळे. तर त्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि मस्तपैकी रिक्षाची चावी हातात घेतली, कारण पप्पा बोललेले एक भाडा असा की रेल्वे स्टेशनवरनं आणून सोडूचा असा. आणि आमच्या पाहुण्यांचाच होता, त्याच्यामुळे माझा भावसुद्धा बरोबर इलो आणि सिंगल सीटच होती. तर पट्टापट येऊन आम्ही कुडा रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो. थोड्याच टाइम नंतर ट्रेन इली, पाहुण्यांका घेतले आणि आणून घराकडे सोडले आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट आमच्या घराकडे येऊन पोहोचलो. पहिली गोष्ट तर आणल्यानंतर चावी जागेवरती ठेवायची आणि त्यानंतर भाड्याचे पैसे रोजच्या जागेवरती ठेवायचे. तर टाईम झालेलो करेक्ट एवढा. आणि आमच्या घरात एक चांगली गोष्ट असा, कोण पाठीपुढे जेवणत नाही, सगळे एकत्रच जेवतात. तर मंडळी, जेव्हा तुम्ही सुद्धा मस्त जेवणाचा आनंद घेऊ आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.